नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। आणि आज आपल्याला बनवायचा आहे सांबार वडा, म्हणजेच मेदू वडा। सगळ्यांना आवडतो, मला तर विशेष करून आवडतो। म्हणजे बाहेर सकाळी ब्रेकफास्टला गेल्यानंतर डोसा जर मागवला असेल तर त्याच्यामुळे भैया वडा सांबार तयार होतो, एक पीस लेके आओ। पण ज्यावेळी हा फ्रेश तयार करून देतात, तयार केलेला 10 मिनिटापूर्वीचा गरम केलेला असा खायचा नाही आणि खिलवायचाही नाही। सांबार वडा तयार केला, कढईतून काढला आणि सांबार बरोबर सर्व केला। तर त्यासाठी आपण पहिले उडदाची डाळ आहे ती भिजवू आणि नंतर त्याचा वडा बनवू। काही नाही, छान 2 पाण्याने याला धुवून टाकायचं। याला असं छान व्यवस्थित थोडंसं पाणी घालू। आणि या पाण्याचं सांगितलं होतं तुम्हाला की हे पाणी फेकायचं नाही, हे पाणी झाडाला घालायचं। चला, आता डाळ धुतली, ह्याच्यामध्ये आता भरपूर पाणी घालून याला एक साधारण 3-1 तास तरी भिजवून टाकू। 1 वाटी असेल तर 3 वाट्या पाणी घालायचं। डाळ भिजून पाणी वर राहील एवढं। आता साधारण 3 तास डाळ भिजवल्यानंतर आपण याला बारीक करून घेऊ। शक्यतो ही जेव्हा वड्याची आपण डाळ दळतो तर पाण्याची मात्रा जी असते, प्रमाण जे असतं ते कमी ठेवा, आणि लागलं तर हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे। दळताना आवाजावर नियंत्रण ठेवा तुमच्या हाताचं। ते कसं की एकदम असा आवाज हळू आला की बंद करायचं, कारण तेव्हा असं समजायचं की मिक्सरवर प्रेशर येत आहे। आता तुमची डाळ हलकी झाली का नाही हे चेक करण्याचा एक छान प्रयोग आहे। यामध्ये पाणी भरलंय आणि ही डाळ घ्यायची आणि यामध्ये घालायची। हे जर वर राहिलं तर समजायचं की डाळ व्यवस्थित हलकी झालेली आहे। हे वर तरंगत आहे, इसका मतलब है आपकी दाल प्रॉपर है। साधारणतः घट्टच ठेवली आहे। ह्याला आता आपल्याला छान फेटायचं आहे। बघा, याच्यात तसं एअर फॉर्मेशन करायचं आहे आपल्याला, म्हणजे डाळ हलकी होईल आणि नंतर वडे जे आहेत ते सुद्धा हलके होतील। थोडंसं पाणी, मीठ आणि पुन्हा याला छान फेटून द्या। असं छान याला फेस सुटायला हवा। आणि तेल जे आहे तेल तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळी आपण सांबार वडा तयार करतो तर खूप तापलेलं तेल नको। जर जास्त तापलेलं तेल असेल, वडा टाकल्याबरोबर ते वर येईल आणि वर जळेल, म्हणून तेल असं गरम तर असावं पण धूर त्याच्यात नको। आता मी गॅस बंद केलेला आहे। आता पारंपरिक पद्धतीचा वडा, त्यासाठी हे कापड ओलं करून घेतलं, त्यावर ही डाळ। आता जी मंडळी रोज वडा करतात त्यांना ही सवय असते, आपण रोज वडा करत नाही, आपल्याला सवय नाही आहे। आणि नंतर असं हा वडा काढून तेलात घालायचा। हे पाणी लावणं गरजेचं आहे, मात्र पाणी जर लावलं नाही तर तुमचा वडा सुटणार नाही। आता हे जे वडे आहेत त्याला आकार आलाय आपला, आणि हे हाफ फ्राय तयार आहे। त्याला आपण काढून ठेवू, कारण वडे आपल्याला सगळे गरम द्यायचे आहेत। तर मग असे 3-3 वडे जर काढत गेलं तर त्याला वेळ लागेल, म्हणून मी असे 3 काढून ठेवले। आता पुन्हा 3 किंवा 4 आपण बनवूयात। पुन्हा ही वाटी ओली करायची। आता हे हाफ फ्राय वडे आणि मागाचे जे हाफ फ्राय वडे आहेत आपले ते दोन्ही आपण एकत्र करून याला फुल फ्राय करू।
म्हणजे घरच्या सगळ्या मंडळींना सांबार वडा किंवा मेदू वडा हा गरम देता येईल. आता यानंतर मात्र गॅस जो आहे तुमचा तो खालची फुल करायचा. वडा तर आपला तयार झाला, पण याबरोबर खाण्याची चटणी किंवा सांबार जर तुम्हाला बघायचा असेल तर बाजूला बघा, यूट्यूब तुमच्या मदतीला आहे. पहा मास्टर रेसिपीज. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मास्टर रेसिपीज.